बघून गेलो या तंगून उन्हाचं चांदण झालं या डीजे अनिकेत तुला बघून गेलो या तंगून उन्हाचं चांदण झालं या वारशील नाही अंगात आलो या अंगात तुझ्यात गुंतून गेलो या माझ्या उराचं धडधड कशी होती या. जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल आपण यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून डाउनलोड करता येईल. तर भावांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर भावांनो, फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिलं आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशनमध्ये बुकमार्क प्रीसेटला इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. बुकमार्क प्रीसेटला इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला बुकमार्क प्रीसेटला ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्यानंतर काही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर आपल्या प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथे एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ओव्हरले व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक इमोजी PNG ॲड करून घ्यायचा आहे. हवाला इमोजी PNG आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तो पण आपल्याला इथं आपला जिथपर्यंत ओव्हरले व्हिडिओ आहे तिथपर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर इमेजेस आपल्याला कुठपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत, तर इमेजेस आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत फक्त 9.44 सेकंदापर्यंत पहिले आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतरची प्रोसेस तुम्हाला मी आपले पहिले इमेजेस ॲड करून घेऊया, नंतर सांगूया. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये जायचं आहे. इथून आपल्याला इथं आपले जे काही फोटो असतील ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर सर्व आपल्याला बीटप्रमाणे आपल्याला 9.44 सेकंदापर्यंत आपले फोटो इथे ॲड करून घ्यायचे आहेत. इथपर्यंत फोटो ॲड करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपण जो आपला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे या ग्रुपपर्यंत यायचं आहे. या ग्रुपवरती आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथं कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. कॉपी लेअर केल्यानंतर आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 9.44 सेकंदापर्यंत यायचा आणि आपला जो ग्रुप आपण तिथं कॉपी केलेला आहे तो इथं आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायचा आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर आपल्याला इथं या बीटपर्यंत तो वाढवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं आपल्या बीटप्रमाणे सर्व फोटो इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी सर्व फोटो इथं फटाफट ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला इथे 6.23 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये जायचं आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे ब्लॅक शेड इमेज घ्यायचा आहे. ब्लॅक शेड इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला फिक्सिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो खाली सरकवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे खाली सरकवून घ्यायचा आहे. खाली सरकवून घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला इथे एक अनुश्री हा टेक्स्ट PNG इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला तो टेक्स्ट PNG पण लहान करून
घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर आपल्याला तो खाली सरकवून घ्यायचा आहे आणि एका कोपऱ्यामध्ये आपल्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथं शेकीपिक द्यायचे. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 1 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 1 नंबरच्या इमेजपर्यंत जायचं आहे. 1 नंबरच्या इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला या 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर आपला पहिला इमेज सोडून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पहिला इमेज सोडून दिल्यानंतर दुसऱ्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपल्याला 9.44 सेकंदापर्यंत पेस्ट करत यायचा आहे. तर इथून आपल्याला 9.44 सेकंदापर्यंत इथपर्यंत आपल्याला हा इफेक्ट या इमेजपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. आपला जिथं ग्रुप आपण ॲड केलेला आहे त्या ग्रुपपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपल्या ग्रुपच्या समोर यायचं आहे. ग्रुपच्या समोर आल्यानंतर आपल्याला इथं त्या पुढच्या फोटोवरती टच करायचं. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता आपल्याला यायचं आहे इथं 11.1 सेकंदापर्यंत यायचं आहे. 11.1 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला पहिल्या 3 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला हा एक इमेज सोडून द्यायचा. परत आपल्याला इथे 2 घ्यायचे आहेत. 2 घेतल्यानंतर परत हा एक सोडून द्यायचा. परत आपल्याला इथे 3 घ्यायचे आहेत. 1 सोडून द्यायचा आणि परत 3 घ्यायचा आहे. तर असं आपल्याला 1 सोडून देत 3 घेत आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर बाळांनो मटेरियल पासवर्ड आहे 2403. हा इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आता इथं आपल्याला लास्टचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. लास्टचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचा आहे. परत आपला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला यायचं आहे इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपला जो एक इमेज आपण सोडला होता त्या एक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर आपल्याला इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आपल्याला इथे एक पार्टिकल व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला इथं 6.23 सेकंदापर्यंत यायचं आहे. 6.26 सेकंदापर्यंत आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे हेडिंगमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक पार्टिकल व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे.
स्पार्टिकल व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला इथं स्पार्टिकल व्हिडिओवरती टच करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जायचं, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर परत त्या इफेक्टवरती आपल्याला टच करायचं आहे आपल्याला आणि आपल्याला साऊंड ऑफ करून घ्यायचं आहे. साऊंड ऑफ केल्यानंतर आपल्याला इथं लास्टपर्यंत जायचं आहे. आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला यायचं आहे. व्हिडिओच्या लास्टपर्यंत आल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे. तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट उरलेला पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे आणि चॅनलचा लोगो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून आपल्याला ते एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.